ऊर्जा मंत्री भाजप नेता चंद्रशेखर बावनकुले ने ओबीसी आरक्षण के मुद्दे को लेकर उप मुख्यमंत्री अजित पवार पर जमकर निशाना साधा। आइए जानते हैं आखिर चंद्रशेखर बावनकुले ने क्या कहा। नाव न घेता तुम्ही सभागृहात सांगितल्याप्रमाणे स्वतः अजितदादा पवार यांनी विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर शब्द दिलाय की आम्ही एक महिन्याच्या आतमध्ये डेटा तयार करून येणाऱ्या सर्व निवडणुका या सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाप्रमाणे ट्रिपल टेस्ट करून ओबीसी आरक्षण देऊन घेऊ। पण अजूनही 3 महिने झाले, अधिवेशन संपलं, एप्रिल गेला, मे गेला, अजूनही डेटाला सुरुवात नाही आहे। आयोग सुनावणी घेत आहे पण डेटा ॲक्च्युली चालू झाला नाही आहे आणि त्यामुळं अजून पुन्हा यांच्याकडे वेळ आहे सरकारकडे, आणि सरकार आणि निवडणूक आयोगाने ठरवलं तर महिन्याभरामध्ये डेटा तयार करून राजकीय मागासलेपण सिद्ध करून सुप्रीम कोर्टासमोर पुन्हा ॲफिडेविट करून आपल्याला ओबीसीला न्याय मिळू शकतो। पण राज्यामध्ये अनास्था सुरू आहे, अजूनही इम्पेरिकल डेटाला सुरुवात नाही आहे आणि म्हणून माझी मागणी आहे की तातडीने इम्पेरिकल डेटा तयार करा, राजकीय मागासले पण त्या ठिकाणी तातडीने सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे जाहीर करा आणि तातडीने ओबीसीला आरक्षण देऊन निवडणुका घ्या अशी आमची मागणी या ठिकाणी आहे। लव यू दीपिका, बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि।